फ्रेंड्स, प्रांजली's किचन मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे। तर आजची रेसिपी तितकीच खास आहे आणि एकदम मस्त होणार आहे। तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूयात। पालेभाज्या खायचं म्हटलं की मुलं थोडीशी कंटाळतात, पण आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पालकाचे पराठे बनवणार आहे। माझी खात्री आहे की 2 पराठेच्या ऐवजी 4 पराठे तुमची मुलं नक्कीच खातील। त्यासाठी मी इथं काही पालकाची पानं घेतलेली आहेत, तर ते निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि त्या तेलामध्ये जिरे छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूयात आणि ते छान परतून घ्यायचं आहे। आणि ते परतल्यानंतर तिखटपणा येण्यासाठी थोडीशी आपण त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करणार आहोत। तर अगदी मोठे मोठे काप करून टाकायचं आहे त्यामध्ये। आणि त्यानंतर थोडंसं हिंग। तर पराठ्यामध्ये ज्यावेळी तुम्ही हिंग वापरता त्यावेळी पराठ्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे हिंग हे आवर्जून टाकायचं। आणि त्यानंतर जी आपण पालकाची पानं घेतलेली होती ती मी तशीच कढईमध्ये टाकत आहे, याला कट करायची गरज नाही। तर आपण हे छान परतून घेऊयात, कारण पालकाला नंतर पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये तो पालक छान शिजला जातो। नंतर त्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि ते आपल्याला परतून घ्यायचं आहे। पालकाचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला पूर्ण घालवायचा आहे। आणि आता गॅस बंद करूयात। आपला पालक त्याच पाण्यामध्ये छान शिजलेला आहे। आपल्याला हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे। गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तर इथं माझी पालक प्युरी तयार झालेली आहे। तर या प्युरीमध्ये आपण ॲड करणार आहोत थोडंसं गव्हाचं पीठ। मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे। तर बेसन घातल्यामुळे तुमच्या पराठ्याला एक वेगळीच टेस्ट येते। आणि 1 चमचा आपल्याला ओवा ॲड करायचा आहे आणि थोडंसं कसुरी मेथी। तर ते हातावरतीच आपल्याला थोडीशी क्रश करून टाकायची आहे आणि त्यानंतर कोथिंबीर। तर हे सगळं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि मी इथं मीठ टाकायला विसरले होते, तर आता आपण मीठ टाकून घेऊयात। आणि मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी मैदा सुद्धा वापरू शकता। आणि हे छान मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत। आणि 15 मिनिटांनंतर मग आपण पराठे करायला घेऊयात। तर परत एकदा आपण हे छान मळून घ्यायचं आहे आणि आता त्यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला। आणि आपण आता यापासून पराठे करूयात। तर थोडंसं याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगोदर आपल्याला गोल याची पोळी लाटून घ्यायचं आहे। आणि गोल पराठे लाटल्यानंतर तुम्ही असेही ते भाजू शकता, पण आपण याला थोडासा वेगळा आकार देणार आहोत। तर मी इथं त्रिकोणी आकाराचे पराठे बनवणार आहेत। तर इथं पूर्ण पोळीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे। तूप लावल्यामुळे काय होतं की पराठे अगदी खरपूस भाजले जातात आणि टेस्ट खूप छान येते। आणि त्याच्यावरती नंतर आपल्याला थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा घडी घालून आपण त्याच्यावरती परत एकदा तूप लावणार आहोत आणि परत थोडंसं पीठ आपल्याला भुरभुरायचं आहे। आणि आता हा आपला त्रिकोणी आकार तयार झालेला आहे। तर हाच आकार आपल्याला हवा आहे आणि असंच आपल्याला आता पराठा लाटून घ्यायचा आहे। तर याचा आकार बिघडणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण अशा वेगवेगळ्या आकाराचे जर पराठे केलं तर मुलं अगदी आवडीने खातात। ते दिसायलाही छान दिसतात आणि खायला सुद्धा अगदी लेयर्स खूप येतात त्याला। तुम्ही पाहू शकता इथं खूप जाड मी पराठा लाटलेला आहे। तर आता आपला तवा सुद्धा गरम झालेला आहे। आता आपण हे भाजून घेऊयात। दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि आता एक साईड आपली छान भाजलेली आहे, वरून परत एकदा आपण तूप लावूयात। मी इथं तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथं तेल किंवा बटर सुद्धा लावू शकता। तर इथं आपला पहिला पराठा तयार झालेला आहे खाण्यासाठी। तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेला आहे हा। तर मी अशाच प्रकारे आणखीन एक पराठा तयार करून घेते। तुम्ही याच पिठापासून जर तुम्हाला पराठा आवडत नसेल तर पुरी सुद्धा करू शकता। पुऱ्या सुद्धा खूप छान फुगतात आणि टेस्टला सुद्धा छान लागतात। किती बरं झालं असतं ना जर आपला हाच स्पीड असला असता, तर अगदी 1 मिनिटामध्ये 1 पराठा तयार झाला असता। ज्यावेळी तुम्ही पराठा लाटून त्याला आतून तूप लावून मग वरतून थोडीशी कणिक भुरभुरता,
त्यावेळी त्या पराठ्याला लेयर्स खूप छान येतात आणि पराठा जास्त असा खुसखुशीत बनतो। आणि पराठे करतेवेळी कधीही थोडेसे जाड करा, म्हणजे ते खूप छान लागतात खायला। तर या ठिकाणी माझ्या सकाळच्या ब्रेकफास्टसाठी पालक पराठे एकदम तयार झालेले आहेत। तर त्याबरोबर तुम्ही दही खा, सॉस खा किंवा लोणचं खा, कशासोबतही मस्तच लागतात ते। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छानशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय।